सांगायचं झालं तर प्रियांकाला मी लहानपणापासून इतकं जवळून सांभाळलंय. तिचा स्वभाव, त्या स्वभावाची मला एवढी सवय झालेली आहे तिच्या, की तिच्याशिवाय एक दिवस समजा असा जात नाही, का एक तास असा जात नाही की तिची आठवण नाही. ती ऑफिसला गेली तरी आम्ही तिला सतत फोन करून विचारत असतो, डबा खाल्लास का, जेवलीस का, कधी येणार, किती वाजता येणार. दोघींची आमच्या जेवढी भांडणं तेवढीच आमचं प्रेम आहे दोघींचं एकमेकींवर. तिच्याशिवाय मी राहू शकत नाही, माझ्याशिवाय ती राहू शकत नाही. तुझे मुझसे मिलाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है. ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, तू रात दीवानी जर्द सितारा. तेरे संग यारा खुश रंग बहारा, मैं तेरा हो जाऊं जो तू कर दे इशारा. जाऊं मैं तेरी खुशबू से टकराऊं मैं, हर रात जो आता है मुझे वो ख्वाब तू. मी प्रियांकाचा पप्पा. प्रियांका माझी मुलगी आहे, माझी मुलगी कमी माझा मुलगाच जास्त आहे. आणि प्रियांकाला लहानपणापासून जातेच हुशार होती, आणि त्यामुळे काय तिथे आम्ही तिला जे पाहिजे त्या क्षेत्रात सगळी मुभा दिली, आणि ती एवढी मॉडर्न बनली ना की म्हणजे आता प्रत्येक गोष्टीमध्ये निर्णय ती. आता हा जो मी आता लग्नाचा ड्रेस जो घातला आहे सकाळी, हा पण तिने चॉईस केला आहे. तिला माहिती आहे मला कसं, तिने आमच्या कुटुंबाला एवढं सांभाळलं आहे, तिने एवढं हे केलं. आणि आज लग्नाचा क्षणी
एका बाजूला आनंद होतो आहे लग्न होते आहे, आणि एका बाजूला दुःख होतं आहे की आमच्या घरातला वादळ संपुष्टात येईल, एक प्रकारची शांतता होईल. कारण प्रियंकाचा स्वभाव असा आहे की ती घरात आली ना की ती शांत कधी बसतच नाही. ऑफिसमध्ये हे झालं ते झालं असं झालं, मग लाईफमध्ये असं करायचं आहे ते करायचं आहे, आणि प्रत्येकाला आम्हाला प्रत्येक वेळेला काहीतरी काही डायरेक्शन देत असतं. तेरा मेरा मिलना दस्तूर है, तेरे होने से मुझ में नूर है, मैं हूँ सुना सा एक आसमा महताब तू, ओ करम खुदाया है तुझे मैंने जो पाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है, ओ तेरे संग यारा कुछ रंग बहारा, तू रात दीवानी मैं जर्द सितारा, ओ तेरे संग यारा कुछ रंग बहारा, तेरे बिन अब तो न जीना गवारा. बाकी सारे रास्ते बस आया हूँ तेरे पास रे, मेरी आँखों में तेरा नाम है पहचान ले. After a long journey, we are very much happy tonight. After our wedding engagement, all the functions are very successful, and I'm going to love Priyanka very much and his family and her family also. Thank you very much. सब कुछ मेरे लिए तेरे बात है, सौ बातों की एक बात है, मैं ना जाऊंगा कभी तुझे छोड़ के ये जान ले, ओ करम खुदाया है तेरा प्यार जो पाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है, ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, तू रात दीवानी मैं जर्द सितारा. So as he said rightly, after 10 years of dating we finally got married, and that is it. अब इसके आगे मुझे कुछ नहीं चाहिए. We are married and for that only we were struggling for a lot. Thank you. ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, मैं बहता मुसाफिर तू ठहरा किनारा. All right, wonderful. It was a wonderful marriage. As we interviewed in the wedding, and now it's reception, the end season. So we had a lovely time through this marriage. This was the first marriage in my personal family, and yes, I'm very much happy for my sister having a wonderful life partner, Darshi she's chose, and it's a love marriage as I mentioned. I just wish that God bless them a very happy life, and she be the princess of Darshit's castle. So well, once again wish you all a happy married life from my end. Thank you so much, and this is your stronger brother Pratamesh. Thank you very much.